Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण अंक शिकूया. शून्य. शला दुसरा उकार शू, न लाय न्य. शून्य म्हणजेच 0. बोला माझ्या बरोबर, शून्य. कसं? शून्य. एक. एक म्हणजे 1. बोला माझ्या बरोबर, एक. कसं? एक. 2. दला काना मात्रा दो. न. 2 म्हणजे 2. बोला माझ्या बरोबर, 2 म्हणजे 2. कसं? 2. 3. त्याला दुसरी वेलांटी ती. न म्हणजे 3 म्हणजे 3. बोला माझ्या बरोबर, 3. 4. चला काना चा. 4 म्हणजे 4. बोला माझ्या बरोबर, 4. कसं? 4. 5. पहिला काना पा. 5 म्हणजे 5. बोला माझ्या बरोबर, 5. कसं? 5. 6. हला काना हा. 6 म्हणजे 6. बोला माझ्या बरोबर, 6. कसं? 6. 7. सलकाना सा. 7 म्हणजे 7. बोला माझ्या बरोबर, 7. कसं? 7. 8. अलकाना आ. 8 म्हणजे 8. बोला माझ्या बरोबर, 8. कसं? 8. 9. मोठा उ. 9 म्हणजे 9. बोला माझ्या बरोबर, 9. कसं? 9. 1. 0. 10. हला काना हा. 10 म्हणजे 10. बोला माझ्या बरोबर, 10. कसं? 10. 2. 0. 20. वला दुसरी वेलांटी वी. 20 म्हणजे 20. बोला माझ्या बरोबर, 20. कसं? 20. 3. 0. 30. तला दुसरी वेलांटी ती. 30 म्हणजे 30. बोला माझ्या बरोबर, 30. कसं? 30. 4. 0. 40. चला काना चा. ला दुसरी वेलांटी ळी. 40. 40 म्हणजे 40. बोला माझ्या बरोबर, 40. कसं? 40. 40. 5.
शून्य 50. प नलन न कानांना स. 50 म्हणजे 50. बोला माझ्याबरोबर 50. पन्नास. कसं 50. 6 शून्य 60. सलाकाना सा ठ. 60 म्हणजे 60. बोला माझ्याबरोबर 60. कसं 60. 7 शून्य 70. स तलत त र 70 म्हणजे 70. बोला माझ्याबरोबर 70. कसं 70. 8 शून्य 80. एला मात्रा ऐ मोठा ऐ अनुस्वार ऐन. शला दुसरी वेलांटी शी. 80 म्हणजेच 80. बोला माझ्याबरोबर 80. 80. कसं 80. 9 शून्य 90. न वलव व द 90 म्हणजे 90. बोला माझ्याबरोबर 90. बोला माझ्याबरोबर 90. कसं 90. 1 शून्य 0 100. शवर अनुस्वार शम. भ र 100 म्हणजे 100. बोला माझ्याबरोबर 100. 100. कसं 100. तर हे होते अंक.